अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि उदय सामंत यांच्या भेटीसंदर्भात नितेश राणे काय म्हणाले पाहूयात। सामंत कुटुंबीय आणि राणे कुटुंबियाचे हे राजकारणाच्या पलीकडचे संबंध आहे। किरण सामंत असो, उदय सामंत जी असो ना, हे राणे साहेबांना वडिलांप्रमाणे मानतात, मान सन्मान देतात, असंख्य राजकीय सल्ले त्यांच्याकडून घेतात। म्हणून अशा पद्धतीची भेट आपल्या कौटुंबिक भेट झाली असेल, अधिकारवाणीची भेट झाली असेल तर त्याला राजकीय चष्मेतून बघू नये। जसे निलेश आणि नितेश आहेत ना, तसंच राणे साहेबांसाठी किरण आणि उदय सामंत आहेत। म्हणून उद्या अगर निलेश आणि नितेशांना भेटलं त्याचा बंद दाराआड चर्चा म्हणत नाही। तसं उद्या काल जसे उदयजींना भेटले तसंच अधिकारवाणीने भेटणार कौटुंबिक ती भेट होती। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।